सागर कापसे पाटील यांचं PSI मध्ये 2020च्या फायनल कट ऑफ मध्ये 46वी रँक आल्याबद्दल द स्टुडंट अकॅडमीकडून त्यांना खूप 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 शुभेच्छा आणि भावी वाटेल त्यांना अजून सक्सेस मिळो हीच ईश्वरची प्रार्थना। तुमच्या रिझल्ट बद्दल तुम्ही काय 2 शब्द सांगू शकाल? सर्वप्रथम सर मी खूप खूप आभार मानतो तुमचे, कारण तुमच्या स्टुडंट अकॅडमीमुळे आम्हाला भरपूर फायदा झाला। इंटरव्ह्यू असो, वैयक्तिक काही मार्गदर्शन असो, या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला इंटरव्ह्यू जरा सोपा गेला बाकी लोकांपेक्षा। मॉक वगैरे अरेंज केले होते सरांनी, त्या गोष्टीचा नक्कीच आमच्या इंटरव्ह्यूसाठी फायदा झाला। आणि PSI 2020चा निकाल आहे खरंच अनपेक्षित निकाल होता, म्हणजे आजच्या दिवशी लागेल अशी काही अपेक्षा नव्हती, पण अचानकच फोन आला की निकाल लागलाय म्हणून। ज्यावेळेस पाहिला नंबर माझा 46 ओपन 46 मधून माझं सिलेक्शन झालं PSI साठी, सर्वात पहिले मी घरी आई वडिलांना फोन केला, त्यांना बोललो। खरंच त्यांनी खूप खुश झालेले रिझल्ट ऐकताच, कारण जवळपास 3-3.5 वर्षाची प्रतीक्षा इथे संपुष्टात आली। खरं तर मेहनत अजून इथून पुढे घ्यायची आहे, अजून चांगल्या पदावर जाऊन चांगलं काम करायचं, चांगलं सोशल सर्व्हिस द्यायची आहे। बस राम सरांचे मी वैयक्तिकरित्या खूप जास्त आभार मानतो की त्यांनी मला चांगलं वैयक्तिक मार्गदर्शन केलंय आणि त्यांच्या अकॅडमीचाही आम्हाला भरपूर फायदा झाला। थँक्यू सर। द स्टुडंट अकॅडमी UPSC MPSC आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, अशोकनगर, नांदेड।